नमस्कार. आस्वादमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे साबुदाण्याच्या पळीपापड्या. बनवायला अगदी साध्या, सोप्या तसेच चवीला खमंग खुसखुशीत अशा साबुदाण्याच्या पळीपापड्या आपण तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आता आपण हा शिजवून घेऊ. यासाठी मी एक जाड बुडाचं पातेले घेतलेलं आहे. त्यामध्ये साबुदाण्याच्या दुप्पट पाणी घालून पाण्याला एक उकळी येऊन घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला आता साबुदाणा हळूहळू करून टाकून घ्यायचा आहे. साबुदाणा पाण्यात टाकला की त्याला आपल्याला सतत ढवळत राहावे लागते, नाहीतर साबुदाणा खाली तळाशी चिटकू शकतो. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून मिश्रण पुन्हा एकदा हलवून घ्यायचे आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर हा मी साबुदाणा शिजवून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला साबुदाणा हा शिजत आलेला आहे. मध्यम आचेवर 25 ते 30 मिनिटांमध्ये साबुदाणा आपला शिजून तयार झालेला आहे. आता हा शिजलेला साबुदाणा आपण थोडासा थंड करून घेऊ आणि मीन कापडावर याच्या पळीपापड्या घालून घेऊ. मी इथे घरातच फॅनखाली मेन कापड अंथरलेलं आहे आणि त्याच्यावर पळीने एक एक पापडी घालून घेत आहे. आता माझ्या इथे पळी पापड्या घालून तयार झालेल्या आहेत. 5 ते 6 तासामध्ये या पापड्या सुकून तयार होतात. तुम्ही बघू शकता 5 तासानंतर ह्या पळी पापड्या मी उलटवून घेत आहे. आता ह्या दुसऱ्याही बाजूने आपण याला वाळवून घ्यायचे आहे. 2 दिवसामध्ये संपूर्ण पापड्या या वाळून तयार होतात. 2 ते 3 दिवस उन्हात वाळवून तळण्यासाठी या पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. चांगले ऊन दिल्यास हे उन्हाळकाम 1 ते 2 वर्ष टिकते. तुम्ही बघू शकता पापडी तेलात टाकताच दुप्पट फुगलेली आहे. तसेच चवीलाही खमंग आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका साध्या, सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.